पोलीस व्हॅन आलेली आहे आणि सगळे धावत आहे. शुभ दुपार मित्रांनो, मी स्वप्नील स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. कालचा दिवस खूप हॅक्टिक गेला. ॲक्च्युली पावसामुळे खूप व्हिडिओ फोटोज काढायला खूप अवघड जातं. त्यामुळे काल रात्री व्हिडिओ थांबवली मी आणि आजचा दुसरा दिवस. आम्ही आता अगोदर 6 जण होतो, पण आणखी एक ते दादा आमच्यासोबत जॉईन झालेत. तिथूनच आता आम्ही लोणावळ्याला जात आहोत. पण त्या अगोदर एक जवळच खोपोलीतील खालापूर येथे वावोशीला एक डॅम आहे, तिकडे जात आहोत आता सगळे. मला वाटतं पेन पासून खालापूरला बाहेर जाताना मध्ये डोनवत असे गाव आहे, तिथून आम्ही लेफ्ट मारला आहे. ते लेफ्ट मारून आम्ही जात आहोत डॅमवर. आज रविवार असल्याने गर्दी वाटते, तरी एवढी गर्दी नाही आहे. बहुतेक कोणाला माहीत नसणार. पोलीस आले, मग असे बाहेर जावं लागतं. पोलीस व्हॅन आलेली आहे आणि सगळे धावत आहे. मला वाटतं अलाउड नाही. अच्छा पळा. मित्रांनो, झालं असं की धरणावर गेलो असताना पोलीस आले. कारण कालच 2-3 जण वाहून गेल्याची घटना इथे घडलेली आहे. त्यामुळे पोहण्याला निषेध होता, बंदी होती पोहण्याला, तरी लोक पोहत होती पोरं वगैरे. ॲक्च्युली धरण पण ओव्हरफ्लो झालेलं आणि खूप म्हणजे असं दिसत नव्हतं की कुठे पोहायचं आणि कुठे नाही. त्यामुळे धावपळ झाली सगळी. तर तुम्ही अशा ठिकाणी बहुतेक जाऊ नका, कधी काय होईल सांगता नाही येत. एन्जॉय करा पण सांभाळू. तर आता डोनवट डॅमचा प्रसंग झाल्यानंतर आम्ही थेट जात आहोत एकविरेला. Come follow me to a secret place where only the moon can see. Beyond the shores there is something more just waiting for you and me. I see that you're yearning for some. टाकळी पाट्याजवळ पोहोचलोय. मुसळधार पाऊस सुरू झालाय. और सौरभ, कैसा लग रहा है बताओ. एक नंबर व्यू है बॉस. एक सांगायचं राहिलं, आपल्या गुर्रम मध्ये थोडा प्रॉब्लेम झालाय. स्टार्टर लागत नाहीये. मला वाटतं मोटर मध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला. आपण पोचलो आहोत खोपोली सिटी. मला वाटतं खोपोली सिटी आलं. पुणे 80, लोणावळा 10. सीधा लोणावळा. खोपोलीला पोचलो आहे. खोपोलीची नदी. चला भेटूया मग लोणावळ्याच्या घाटामध्ये.
इकडे संपवावं लागेल ना ते इथे पण संपवावं लागेल.